आम्ही दाविदाच्या कुळियाचे विंचून काढलेलं आहे. वय आम्ही त्याच दाविदाच्या कुळियाचे उरियाक फासोंचे शिपायांक जुजा ताळाक थांडून रावळ्यारांच्या माथ्यार चढून बादसाहेबांनी नाताना पदव्याच्या आम्हालान तिळचे. आम्ही त्याच दाविदाच्या कुळियाचे सत्यवंत सोजर उरियाक दुश्मना घासाक वपसून बादशेबाचेर अत्याचार करचे. शेळयांच्या रक्ता हातांनी होम बलियो भेटवचे. जाती पळून अत्याचारा विरोध वाती पेटवचे. कम्प्युटराच्या जनालांतल्यान बादशिबांक सोदचे. आम्ही त्याच दाविदाच्या कुळियाचे देवान आमकां रचला, आम्ही देवाक रचला. 77 फावटी बोक्सूंच्या अत्याचार सोसून वरच्या देवाक आम्ही दाविदाचे कुळियाचे विंचून काढलेले.